नमस्कार, रुचकर मेजवानी विथ अर्चनामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत। या अगोदर मी तुम्हाला 2-3 बंगाली स्वीट्स दाखवलेले आहेत आणि आज मी तुम्हाला अजून एक नवीन रेसिपी दाखवणार आहे, मलाई सँडविच। मलाई सँडविचसाठी आपल्याला अगोदर रसगुल्ले करायला लागतात आणि ते रसगुल्ले मी तुम्हाला अगोदर दाखवलेत, तर रुचकर मेजवानीवर तुम्ही ते सर्च करायचे। या रेसिपीसाठी माझ्याकडे 2 छान पाहुणे आलेले आहेत, मराठमोळा डॅशिंग हिरो गश्मीर महाजनी आणि सुंदर गुणी अभिनेत्री स्पृहा जोशी। या हॅलो, नमस्कार, हॅलो हॅलो हॅलो। रुचकर मेजवानी विथ अर्चनामध्ये तुम्हा दोघांचं स्वागत आहे आणि आज मी तुमच्यासाठी खास रेसिपी बनवली आहे, मलाई सँडविच। वा, मलाही काहीच प्रॉब्लेम नाही। मलाही खूप आवडेल, कारण मला खूप इंटरेस्ट आहे की नाव इतकं सुंदर आहे की मला जाणून घ्यायचंय। मला काहीच प्रॉब्लेम नाही, हा आमचा चित्रपट आम्ही लवकरच घेऊन येतो। बऱ्याचदा असं होतं की खरं तर प्रॉब्लेम असतो काहीतरी खूप ग्रेट, पण तो सांगायचा आपण टाळतो आणि हे कसं आवरण स्वतःवरती घालून घेतो। मला काहीच प्रॉब्लेम नाहीचा आणि आमची फिल्म हेच सांगते लोकांना की जो काही प्रॉब्लेम आहे तो न टाळता त्याला वेळच्या वेळी ॲड्रेस करा। आणि कश्मीर, तुझा काय मत आहे? हे जे टायटल आहे, मला काहीच प्रॉब्लेम नाही। मला असं वाटतं हे या पिढीचं ब्रीदवाक्य आहे आणि आत्तापर्यंत मी जेवढे चित्रपट केलेत त्यातलं माझं आत्तापर्यंतचं सर्वात फेवरेट टायटल, मला काहीच प्रॉब्लेम नाही आहे। फिल्मची जी कथा आहे, त्याचं जे टेक्स्चर आहे, त्याचा जो थॉट आहे, तो अख्खाच्या अख्खा ह्या 4 शब्दातनं बाहेर पडतो। मला काहीच प्रॉब्लेम नाही आणि तुमच्या ह्या डिशला पण त्या टायटलमुळेच एक युनिक नाव मिळालंय, मलाही काहीच प्रॉब्लेम नाही आणि मलाही काहीच प्रॉब्लेम नसतो। वंडरफुल वंडरफुल वंडरफुल। मी इथे ना हे रसगुल्ले करून ठेवलेले आहेत। अच्छा, म्हणजे हे आधी बनवून ठेवता तुम्ही असे रसगुल्ले? हा, कारण काय, हे थंड झाल्याशिवाय आपण त्याला फिलिंग पण करू शकत नाही। आणि रसगुल्ले तयार झाले ना, म्हणजे आता हे मलाई सँडविच म्हणून मी ह्याला स्क्वेअर शेप दिलेला आहे आणि मग ते साखरेमध्ये आपल्याला शिजवायला लागतात, साखरेच्या म्हणजे शुगर सिरप म्हणतात त्याला, आणि मग ते ठेवायला लागतात एक 7-8 तास आणि थंड झाले ना की ते आपण शुगर सिरप मधनं काढलेले आहेत आणि आता आपण त्याचं फिलिंग तयार करू। आपण इकडे घेतलंय साधारण 150 ग्रॅम मावा घेतलेला आहे आणि त्याच्यात आपण घालतो एक 2 ते 3 टीस्पून साखर, पिठी साखर म्हणजे तुमच्या आवडीप्रमाणे घालायची, पण हा ऑलरेडी गोड असतो ना म्हणून थोडंसं कमी बेताचं। बरं स्पृहा, तू आत्ता म्हणालीस मला पिठी साखर, म्हणजे मला असं वाटतं तुझा बराच तसा वावर आहे वाटतं किचन मध्ये। बराच नाही, पण थोडा थोडा डेफिनेटली आहे। माझी आई आणि माझ्या सासूबाई या दोघी अत्यंत चांगल्या कुक आहेत, त्यामुळे शक्यतो त्या असताना मी त्यांच्या टेरिटरीमध्ये जाणं टाळते, पण तरी सुद्धा कधी कधी जेव्हा मूड असतो आणि मुळात वेळ असतो खूप, तेव्हा मला किचनमध्ये जायला खूप आवडतं। आणि तुमचं काही? एक काळ होता जेव्हा मी मुंबईत स्ट्रगल करत एकटा राहायचो। अच्छा। आणि मला बाहेरचं जेवायला अजिबात आवडत नाही, त्यामुळे मी पुण्याला, माझी आई पुण्यात असते, सो मी पुण्याला आईकडनं 3 भाज्या शिकून घेतलेल्या होत्या, भोपळ्याची, भेंडीची आणि गवारची भाजी घरीच बनवायचो। आणि एक साधारणतः सकाळी 10 वाजता भाजी चिरायला घेतल्यानंतर 2:30 वाजता वगैरे दुपारी, आणि ही सत्य घटना आहे, 4.5 तासानंतर माझी एवढी अशी एक वाटीभर भाजी बनायची। तो एक असा एक आगळा वेगळा असा एक्सपिरियन्स आहे माझा कुकिंगशी। पण आजकाल मी चायनीज फूड बनवतो, मी मॅगी बनवतो, मसाला मॅगी नाही, पण ते शेजवान मॅगी, मग व्हेजिटेबल मॅगी, मसाला मॅगी, हा प्लेन मॅगी, बॉइल्ड मॅगी, फ्राईड मॅगी, असं सगळं इंडियन चायनीज। पण मला ना आवडलं की शक्यतो काय नाही, मुलांना म्हणजे नवीन कोण शिकायला गेलं की ज्यांना जेवण बनवते, बटाट्याची भाजी पटकन करतात, पण हे कठीण भाजी आहेत। हो, भोपळा माझ्या आईने बरोबर वचपा काढला आणि तिला जे काही छळले मी लहानपणापासून, ती सगळ्यात कठीण भाज्या मला शिकवल्या आणि परत पौष्टिक आहेत त्या भाज्या सगळ्या। हो, ते आहे, त्यात ते वाद। आता आपण ह्यात घालूया एक अर्धा टीस्पून ग्रीन कलर घेतलेला आहे आपण, हा, आणि हा हार्मफुल नाही आहे अजिबात। नाही नाही, फूड कलर असतात हे। आणि आपण इकडे रोज वॉटर घेतोय, कारण बंगाली स्वीट्सला कसं रोज सिरप किंवा तुझं रोज इसेन्स, हा म्हणून। आणि आपण आता हे मिक्स करूया। हा, त्या रोज वॉटरचा मस्त आहे ना अरोमा एकदम। मग युट्यूब वरती बघून कधी काही रेसिपीज वगैरे केल्यात? मी केलेत। मला मध्यंतरी तर तो फारच छंद लागला होता की वेगवेगळे फूड व्हिडिओज बघायचे, आणि इवन ना हल्ली फेसबुक वरती पण वेगवेगळे चॅनल्स येतात बघ, छोटे छोटे, आणि जे छोट्या छोट्या काही मिनिटाच्या रेसिपीज असतात आणि ज्या आपल्या शेड्यूलमध्ये आपण पटकन करू शकतो। सो आयडियली सगळी तयारी झाली असेल तर तुमचं प्रिपरेशन हार्डली अर्ध्या तासाच्या आत होऊन जातं, तशा डिशेस करायला खूप मजा येते। हेच सगळं मी माझ्या बायकोला रोज सांगत असतो। काय हे सगळे फायदे ती करतेच, आणि म्हणजे या दोघांची गप्पा मारता मारता हे मी मस्तपैकी मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता हे मी जे रसगुल्ले घेतलेले आहेत त्याला मी मधून कट देणार आहे।
तर मी हे सगळे करतेच आहे. पण स्पृहा, मला ना तुम्ही तुमच्या दोघांच्या कॅरेक्टर बद्दल सांगा, खूप इंटरेस्ट आहे ऐकायला. मी या फिल्ममध्ये केतकी नावाचं कॅरेक्टर करते, जी अजयची बायको आहे. आणि आमचं लव्ह मॅरेज आहे आणि आम्ही घरच्यांचा विरोध पत्करून लग्न केलंय. तिचं छोटंसं मूल आहे 4 वर्षाचं. त्याला सांभाळून स्वतःचं करिअर सांभाळणारी आणि खूप स्ट्रगल चाललाय तिच्या आयुष्यात, तिच्या रिलेशनशिप्समध्ये. त्या सगळ्याला तोंड देणारी मुलगी आहे, पण खूप अपफ्रंट आणि स्वतःचे निर्णय स्वतः घेणारी अशी अत्यंत कॉन्फिडंट कॅरेक्टर आहे. अजयबद्दल बोलायचं तर सेटवरती पण आपण कित्येकदा हे बोललोय की प्रत्येक आईला त्याच्याबद्दल सिंपथी वाटेल, त्याचा लाड येईल, त्याच्या डोक्यावरनं हात फिरवा असं वाटेल मायानी. अशा पद्धतीचं ते कॅरेक्टर आहे. आता आपण हे जे मिक्सचर केलेलं आहे ना, ते आपण ह्याच्यामध्ये फील करणार आहोत. म्हणून त्याला म्हणतात मलाई सँडविच. आणि असं थोडंसं प्रेस करायचं आणि ते व्यवस्थित असं दिसलं पाहिजे. असं मी सगळ्यांमध्ये करून घेते आता ते. म्हणजे आता तुम्ही ह्या क्षेत्रात असल्यामुळे तुम्हाला अगदीच जपायला लागतात. म्हणजे अगदी तुमचं थोडंसं वजन वाढून वगैरे तुम्ही देत नाही, हे म्हणजे इन जनरल माहिती आहे. आणि त्यात तुम्ही फूडी, मग कसं काय मॅनेज करता स्पृहा तू? इटिंग अ लॉट लार्जर अमाऊंट ऑफ क्वांटिटी याने तुमचं वजन कधीच वाढत नाही. यू हॅव टू ईट राईट. एवढंच आहे. त्यात अजून मिथ्स आहेत, जसं आपण हा गोड पदार्थ केलेला आहे यांनी वजन वाढतं हे मी अजिबात बिलीव्ह नाही करू शकत. तूप, लोणी, मग त्यानंतर तुम्ही स्वीट्स, भात यांनी वजन वाढतं हे अगदी अगदी खोटं आहे. तुम्ही घरचं जर का सगळं जेवलात, पोळी, भाजी, भात, आमटी, भरपूर स्वीट्स, भरपूर तूप, भरपूर लोणी, तर तुम्ही हेल्दी राहू शकता. फक्त शरीराला एक अर्धा तास ते 40 मिनिटाचा व्यायाम रोज द्यायचा. आणि बाहेरचं जंक फूड आणि बाहेरचं शिजवलेलं अन्न कमीत कमी खायचं. हे तात्विक मला सगळं मान्य आहे, पण माझ्या समोर त्या गोष्टी आल्यावर मी कधीच कंट्रोल करू शकत नाही. आणि मी खूप एन्जॉय करते. इनफॅक्ट मला नेहमी असं वाटतं की अनेक टेस्टी गोष्टी या कायम अनहेल्दी असतात. तुम्ही बघा, वडापाव, समोसे, भेळपुरी किंवा पाणीपुरी, बर्गर, हे किती अप्रतिम चवीचे पदार्थ आहेत आणि ते कायम आपल्याला कॅलरीज आणि सगळ्याच दृष्टीने त्रास देतात. आता आपण ना ह्याला वरख लावूया. हा इथे मी वरख घेतलेला आहे. स्पृहा, तुला असं कुठच्या ठिकाणचा पदार्थ असा आवडलेला आहे आणि त्याबद्दल सांग थोडंसं. मला अत्यंत आवडतं साऊथ इंडियन फूड. सो आम्ही केरळला जेव्हा गेलो होतो, त्यांच्याकडे एक टिपिकल एक मिरचीचं भजं मिळतं आणि एक केळ्याचं भजं मिळतं, कच्च्या केळ्याचं, आणि बदकाच्या अंड्याचं भजं मिळतं. अरे वा. आणि इट इज फॅब्युलस. म्हणजे एक तर जोपर्यंत तुम्हाला सांगत नाही की अंड कोंबडीचं आहे का बदकाचं आहे, तुम्हाला पत्ता लागत नाही, पण त्याला एक त्यांची स्पेसिफिक टेस्ट असते. आणि मला ते खूप, तिथलं खाणं तर डेफिनेटली, आणि त्याचा त्रास नाही होत. साऊथ इंडियन फूडचा कधीच त्रास नाही होत अजिबात. आणि मुळात नॉनव्हेज आवडत असल्यामुळे आता मी काय खाऊ असा प्रश्न मला कधीच येत नाही. सो मी जे समोर येईल ते आवडीने आनंदाने खाऊ शकते. माणूस सोडून सगळं काही, त्याचंही डोकं खाऊ शकते कधी कधी. हो, अच्छा, वा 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 वा. आणि तुला? हो, मला ऍक्च्युली 2-3 गोष्टी आहेत. उत्तराखंडला आम्ही गेलो होतो. आम्ही केदारनाथची टूर करायला मी आणि आई गेलो होतो. तेव्हाचं जे गढवाली जेवण होतं, म्हणजे जवळपास माझ्या आईने तिकडच्या कुकला ब्राईब करून आणि असं साईडला घेऊन, तू ये मुंबई पुण्याकडे आमच्याकडे, तुला कसं जास्त पैसे मिळतील असं करून आणायचा प्रयत्न केला, पण तो नाही आला फायनली. आणि सगळ्यात जगात ह्या गोष्टीला टॉपअप करणारा म्हणजे माझ्या आईच्या हातचा दही दूध भात, घरी कालवलेला. त्याला कोणीही बीट करूच शकत नाही. सो दॅट इज माय फेवरेट. ह्या दोघांशी बोलता बोलता आपलं मलाई सँडविच रेडी आहे, पण तुम्ही आता ते चाखायचं आहे, तर मी तुम्हाला आता कट करून देते. ते अख्खं खाल्लं तरी चालेल? हो चालेल. कसंही अख्खं देऊ? हो हो, थँक्यू. सो हे आमचं आगळं वेगळं असं मलाई काहीच प्रॉब्लेम नाही सँडविच आहे, ते आम्ही खाणार आहोत. नक्की ना? म्हणजे येतं, म्हणजे मलाही काहीच प्रॉब्लेम नाही. ऍब्सोल्युटली, ऍब्सोल्युटली. कोणालाच म्हणू शकतो. थँक्यू सो मच. प्रॉब्लेम. थँक्यू. मला असं विचारायचं आहे की ह्या पिक्चर मध्ये असं काय आणि लोकांनी तो पिक्चर का बघावा? तुम्ही प्रचंड एंटरटेन व्हाल. अजिबात कुठल्याही प्रकारचं प्रीचिंग आम्ही या सिनेमात नाही केलं. आणि जेन्युइनली कुठलाही आव न आणता खरी फिल्म आहे खऱ्या लोकांची. जमलं तर आपल्या आईबाबांसोबत, आपल्या सासू सासऱ्यांसोबत जाऊन आमची ही फिल्म बघा. कारण फक्त आमच्या पिढीचा प्रॉब्लेम नाहीये, तर आमच्या आई वडिलांच्या पिढीचाही आमच्या नात्यांकडे बघण्याचा दृष्टिकोन कसा आहे हे सांगणारी फिल्म आहे.
कुठेतरी एकमेकांमधले भावबंध आणखीन छान घट्ट होण्यासाठी ही फिल्म नक्की तुम्हाला प्रवृत्त करते. So नक्की जाऊन आमची फिल्म बघा. सो अर्चनाताई, तुमचे खूप खूप आभार. तुम्ही इतक्या मायनी आणि इतक्या प्रेमाने ही मलाई ची डिश सँडविच हे आमच्याकरता तयार केलं आणि त्याचा आस्वाद आम्ही घेऊ शकलो आणि आईची आठवण आली. खरोखर Thank you. आम्हाला खूप आनंद झालाय आज ह्या रुचकर मेजवानी या कार्यक्रमात येऊन आणि परत परत यायची इच्छा होणार आहे आता आम्हाला, कारण तुम्ही आम्हाला चटक लावलेली आहे. सो प्लीज सगळ्या प्रेक्षकांना विनंती की तुम्हाला या सगळ्या डिशेस तर आवडत असणारच आहेत, त्यामुळे प्लीज लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. स्पृहा, तू मला सांग, पण मला असं सांगावंसं वाटतंय की आता आपला हा एपिसोड आहे ना खूप हिट जाणार आहे, कारण सगळे भरपूर खाणार आहेत, ऐकणार आहे. कारण हे म्हणजे कसं आहे माहितीये, चॉकलेट हिरो आहे म्हणजे सध्या तरी. म्हणजे आमच्या इकडे ते सगळ्यांना, म्हणजे इव्हन मलाही आवडतो, तू खूप खरंच चांगला आहे. आणि त्यामुळे मला वाटतं की तुमचा जसा पिक्चर हिट आहे ना तसा आपला एपिसोड पण हिट आहे. आणि मी मुळात खूपच आता आपण ह्याला वरखं लावून घ्यायचंय.